श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 94 23 98 97 81 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। अणुऊर्जा प्रकल्पाबाबत सुरू असलेली चर्चा बंद ते पुस्तकच बंद केलं असं वक्तव्य पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं होते। त्या वक्तव्यावरती आंबा काजू उत्पादक संघटनेचे अध्यक्ष आनंद ढोके यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात। नमस्कार। आंबा बागायतदार शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून बरेच दिवस शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती मोर्चे आंदोलन चालू होते। त्याचबरोबर अचानक अणुऊर्जा हा प्रकल्प सिंधुदुर्गात म्हणजे देवगड येथेच आला होता। त्यावरून सुद्धा पहिलं आंदोलन मुंबई या ठिकाणी करण्यात आलं होतं। त्याच्यानंतर सन्माननीय पालकमंत्र्यांनी काल देवगडमध्ये त्यांची सभा होती आणि त्या सभेदरम्यान पत्रकारांशी बोलताना किंवा सभेतून सांगितलं की अणुऊर्जा प्रकल्प हा देवगडला येणार नाही। यात थोडक्यात सांगितलं की याचं पुस्तक आज रोजी बंद करतोय म्हणून, परंतु आम्हाला त्याचा खूप आनंद आहे। सन्माननीय पालकमंत्र्यांनी जे सांगितलं की अणुऊर्जा प्रकल्पाचं पुस्तक आम्ही बंद करतो, तुमचं खरंच स्वागत आहे आंबा बागायतदार काजू संघाकडून। परंतु साहेब एवढंच सांगावंसं वाटतं की हा जो प्रकल्प कोकणात येत आहे ह्याचं डिक्लेरेशन दिल्लीवरून किंवा राज्य पातळीवरून झालंय। तुम्ही आता चालू असलेल्या अधिवेशनामध्ये एक परिपत्रक काढावं मुख्यमंत्र्यांनी किंवा जो करार झालेला आहे तो कॅन्सल करतो असं जर आता चालू असलेल्या अधिवेशनामध्ये जर सांगितलं आणि हे पुस्तक त्याच वेळी बंद होऊ शकतं ज्यावेळी फडणवीस साहेब सांगतील की हे पुस्तक आता पूर्णपणे बंद झालं, त्यावेळी आम्ही सर्व आंबा बागायतदार काजू शेतकरी संघटना किंवा सर्व ग्रामस्थ देवगड तालुक्यामधील तुमचा भव्य मेळावा घेऊन स्वागत करू किंवा तुम्हाला तुमच्या पाठीशी सदैव राहू। परंतु हा जो काही अणुऊर्जा प्रकल्प सिंधुदुर्गात किंवा देवगड तालुक्यामध्ये येऊ जो घातलेला आहे, वारंवार याच्यामध्ये संभ्रम कसा निर्माण होतोय की जागा निश्चितता आहे। जर जागेचा अनिश्चितता असेल तर म्हणजे भविष्यात कधीतरी परत तो येऊ शकतो। त्यामुळे चालू असलेल्या अधिवेशनाचा जो काही कालावधी आहे त्या कालावधीत सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सांगून तो प्रकल्प हद्दपार करतोय, सिंधुदुर्गातून नव्हेच तर या कोकणातून असं तुम्ही जाहीर करा, आम्ही तुमचं स्वागत करतो। त्याचप्रमाणे काही आमच्या मुलांवरती म्हणजे जे आंदोलनात त्या दिवशी सक्रिय होते त्या लोकांवरती केसेस वगैरे टाकल्या गेल्या, जवळपास 25 लोकांवरती केसेस टाकल्या गेल्या। काल प्रकल्पाच्या समर्थन करण्यासाठी बाईक रॅली काढली गेली। त्या बाईक रॅलीमध्ये छोटी छोटी कॉलेजची मुलं वगैरे पण होती। 9 तारीखपर्यंत जमावबंदी आदेश आहे आणि जमावबंदी आदेश असताना तो फक्त काही शेतकऱ्यांनाच लागू होतो का? शेतकऱ्यांनी जर मोर्चा आंदोलनं केली तर तो फक्त शेतकऱ्यांनाच लागू होतो का? मग त्या लोकांना का लागू? त्या लोकांनी सुद्धा घोषणा किंवा इतर बाईक रॅली काढली, तहसीलदारच्या तिकडे जमा झाले होते, मग त्यांच्यावरती का गुन्हे दाखल झाले नाही? मग याच्यावरती सुद्धा पालकमंत्री साहेब आपण कुठेतरी विचार करावा। आणि शेतकरी हे कोण वेगळे नाहीयेत, शेतकरी हे सुद्धा तुमचे मतदार आहेत आणि त्याच्यामुळे याच्यावरती पण आपण पोलीस स्टेशनला योग्य तो निर्देश देऊन शेतकऱ्यांवरती ज्या फक्त केसेस दाखल होत आहेत, कालच्या आंदोलनामध्ये जवळपास 25 लोकांवरती केसेस दाखल झाल्या, त्याच्यावरती सुद्धा आपण विचार करावा। धन्यवाद। नमस्कार। गेले कित्येक दिवस सिंधुदुर्गातील आंबा बागायतदार काजू बागायतदार शेतकरी यांची झालेली नुकसान, यांची नुकसान भरपाईसाठी अनेक मेळावे झाले, आंदोलनं झाली आणि हे सगळं झाल्यानंतर परवा अगदी शेवटचं आंदोलन म्हणजे या सगळ्या गोष्टी सरकारकडून मिळत नसलेले सहकार्य, मिळत नसलेली मदत पाहता शेवटी आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांनी निर्णय घेतला की आपण जलसमाधी घ्यावी आणि हे आंदोलन जाहीर केल्यानंतर काही सध्या
होऊ घातलेल्या अणुऊर्जा प्रकल्पातील काही लोकांनी संघटनेने संपर्क करून आम्हाला पाठिंबा दिला आणि आम्ही संघटनेनेही त्या लोकांना पाठिंबा दिला आणि तेही लोक परवा आंदोलनात सहभागी झाले आणि हे आंदोलन परवा झालं ते कोणत्याही राजकीय पक्षाचं नव्हतं. ते शेतकरी आणि आंबा बागायतदार, काजू बागायतदार आणि अणुऊर्जा प्रकल्पग्रस्त यांचं होतं. पण दुर्दैवाने म्हणावं लागेल की आमदार साहेबांचे जवळचे असलेले सहकारी, इथले पदाधिकारी हे चुकीची माहिती देऊ कुठेतरी आमदार साहेबांना चुकीची माहिती देऊन कुठेतरी जनता आणि आमदार साहेबांमध्ये संभ्रम निर्माणाचा प्रयत्न करत आहेत. कारण परवाच आमच्या आंदोलनापूर्वी बॅनरबाजी झाली. बॅनरबाजीनंतर काल समर्थनार्थ रॅली काढण्यात आली. पण जी काही बॅनरबाजी झाली त्या बॅनरबाजी करणाऱ्यांना आमची विनंती आहे की तुम्ही एवढी बॅनरबाजी करण्यापेक्षा तुम्ही तेच तसेच बॅनर त्या कुंकुमाची शपथ घेऊन सांगा, त्या मोनगेच्या भगवती देवीची शपथ घेऊन सांगा की हा अणुऊर्जा प्रकल्प रद्द झाला आहे म्हणून. पण असो, त्याच्यानंतर काल पुन्हा जी काही युवकांनी रोजगारासाठी रॅली काढली तर खरोखरच त्या युवकांना आम्ही शेतकरी संघटनेला धन्यवाद देतो की एवढ्यासाठी की गेली 14 वर्ष सन्माननीय देशाचे पंतप्रधान यांनी या 14 वर्षापूर्वी जी काही युवकांसाठी घोषणा केली होती की वर्षाला 2 कोटी रोजगार, मग अशी रॅली काढून कुठेतरी सत्ताधाऱ्यांचीच त्याच्यात बदनामी झाली असं त्यातून दिसून येतं. आणि त्या रॅलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक यांची मुलं त्यामध्ये होती. त्यातली बरेचसे भारतीय जनता पक्षा पदाधिकारीचीच मुलं होती. त्यानंतर बाहेरची मंडळी म्हणजे जी काही मंडळी या ठिकाणी रोजगारासाठी महाराष्ट्रात आली आहे ती मुलं होती. आणि असं असताना रॅलीच्या मागोमाग भारतीय जनता पक्षाच्या 4 व्हीलर्स गाड्या त्या रॅलीच्या मागे होत्या. पण यामध्ये हे सगळं करत असताना कुठेतरी आमदार साहेबांना अडचण घालण्याचं काम ही मंडळी करते आहे आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम जर कोण करत असेल तर सन्माननीय आमदार साहेब तुमची मंडळी करतायत. आमची विनंती आहे की तुम्ही आम्ही सांगतो म्हणून नको तर तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा तुमच्या प्रत्येक गावातल्या बूथ प्रमुखांना, शाखा प्रमुखांना विश्वासात घेऊ किंवा त्यांना विचारून घ्या की जनतेमध्ये नक्की अणुऊर्जा प्रकल्पासंदर्भात काय चर्चा आहे. आमचं सरळ म्हणणं आहे की तुम्ही हा अणुऊर्जा प्रकल्प कोकणात कृपा करून आणू नका. बाकी कुठचेही तुम्ही व्यवसाय कोकणात घेऊन या, त्याचं आम्ही स्वागत करू. निसर्गाला समतोल असे, पर्यटनावर आधारित असे रोजगार या ठिकाणी निर्माण व्हावे, त्यामध्ये आम्ही कोणताही विरोध करणार नाही. कारण प्रत्येक वेळी आपण म्हणताय की विकासाला विरोध करतायत विरोधक, पण मी सांगू इच्छितो की देवगड नांदगाव होणारा हायवे यामध्ये काही मध्ये त्रुटी होत्या, त्याबद्दल आम्ही काही आवाज उठवला नाही. कारण होतंय काम होऊ दे. कारण त्यावेळी जर आवाज उठवला असता तर पुन्हा तिथे विरोध करत असं तर निदर्शनास आलं असतं. पण आमचा विरोध नाही आहे. पण ह्या रस्त्यापेक्षा आज सिंधुदुर्ग किंवा देवगडमध्ये जनतेला अणुऊर्जा प्रकल्प नको आहे, तो रद्द व्हावा एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि खरोखरच मुनगे गावातील ग्रामस्थ असतील, इंद्रे गावातील असतील आणि आजच आपल्या कुणकेश्वर गावातील सर्व ग्रामस्थांनी विशेष ग्रामसभा त्या ठिकाणी आयोजित करून या अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध दर्शवला आहे. आणि तालुक्यातून याच्यानंतर प्रत्येक गावातून असे विरोधाचे ठराव त्या ठिकाणी घेण्यात येतील अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही या मतदारसंघाचे पालकमंत्री म्हणून आमची विनंती आहे की कृपा करून हा अणुऊर्जा प्रकल्प रद्द करा, एवढंच त्या निमित्तानं सांगतोय. धन्यवाद.